नमस्ते सर्वांना. तर तुमचं शुभांगी गिर मार्केटमध्ये स्वागत आहे. शुभांगी गिर बघा मार्केट घेऊन बसलेली आहे. आता तिच्या समोर काय काय विकायला आहे ते आपण बघूया. काय करते काय हे? गाजर तासते, साल काढते वरची, तुला ज्यूस बनवून देते. गाजरचा ज्यूस बनणार आहे आपल्याकडे. आणि काय काय घेऊन बसले? अरे वा, पापड. मी म्हणाले ना तुम्हाला रेसिपी पण भेटेल. आधी तुम्हाला टेस्टिंगच करून दाखवूया. मम्मी खाऊन दाखवू का त्यांना? सर्वात आधी खाण्याच्या अगोदर हे पापड कसले ते एकदम छान लागत. साबुदाण्याचे ते आपले काल सुकत होतेच ना, ते पापड आहेत. हे बघ एकदम बेस्ट आहेत, एकदम बेस्ट. कधी तोंडात चावून संपले ना मला पण नाही माहिती थोडंसं पडलं. तेल घेतला तव्यामध्ये आणि ते फ्राय केले. अरे हे तर ट्रान्सपरंट आहे. माझा पाठचा बोट पण दिसतोय. हे बघ सर्व कलर दिसतोय. बघ माझ्या साडीचा बघ, वाटतंय का? हे बघ माझी साडी बघ, वाटतंय. ते असं वाटतच नाही की त्यात तू काय ठेवलंय. हा बघ पापड ठेवलाय का? दाखव. हे बघ. अरे एकदम छान. तर ह्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच भेटेल. आता इकडे पापड आम्ही खाऊन दाखवलं तुम्हाला, टेस्ट करून एकदम छान आहेत. खोबरा आहे इकडे. आपले काय सांडगे, हे सांडगे, बाजरीचे सांडगे. ब्लॉगचा एक फायदा आहे ना की आपल्याला सर्वात आधी सर्व माहिती पडतं काय आहे कसं आहे. आणि हे खोबरं सुकवलेलं नाही का? काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आपण. आणि खोबरं सुकत ठेवलेलं. आता हे सुकलं ना खोबरं, ते आपल्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये आणि ठेवायचं. तुम्हाला मी कालच सांगितलं ना की आता बघा, आता संध्याकाळचे 5 वाजता आहे. आज आमचं जेवण बिवून झालं. आता आमचं हे संध्याकाळचा नाश्ता म्हणजे आमचा गाजरचा ज्यूस आजचा. आणि तुम्हाला मी म्हणालेलो की केवढी जागा कंझ्युम करते. हे तर 2 झाले. ज्या अगोदर असे 6 होते, 6, 4, 6 असे होते. आता ते एकदा पहिल्या दिवशी 14 होते. किशमिश पण आपल्या आता रेडी आहेत. आता ते किती किलो होतं ते आम्ही तुम्हाला उद्या सांगू. हे बघा एवढी जागा कंझ्युम झाली. मम्मी इकडे खाली बसलेली आहे. आता सर्वात आधी तर आपण गाजरचा ज्यूस बनवूया. आणि आपली बाहेर बसलेली पेहरेदार बघा, रील कुठे चालली. मला एक सांगू का, हे आपले बटाटा वेफर पेक्षा पण चांगले लागतात ते खायला. बाहेरचे बटाटा वेफर पण खायचे आपल्याला गरज नाही. तोंडात चिकळतात. रील आली बघा कशी अडचणी अजून हळूहळू हळूहळू पाय काढत येते पण बघा. ती पाय टाकणार नाही कशामध्ये पण. त्याच्यामध्ये पाय नाही टाकणार. ती बघा कशी वळून घेऊन जाते गाडीसारखी. एक किलो गाजर मधले आपले 3 गाजर उरलेले आहेत. आणि एवढा 1 ग्लास ज्यूस निघालेला आहे. तर हे ग्लास किती भरतात ते आपण बघूया. हा छोटा ग्लास मम्मीसाठी, कारण मम्मी जास्त पियत नाही. बघा ओरिजिनल गाजरचा ज्यूस आपला काही न टाकता 1 ग्लास मम्मीचा भरलेला आहे. म्हणजे आता हे बाकीचे 3 आहेत ते पण किसून घेतो. तर परत तुम्ही बघू शकता एवढाच ताजा ग्लास ज्यूस निघालेला आहे. आणि इकडे आपले हे 2 काचेचे ग्लास. आता हे किती भरतात ते बघूया. आपले गाजर का ज्यूस रेडी है. ये लो. मस्त वाटतंय ना दिसायला. चल छोटा ग्लास तुझा घे. एवढा नकोय मला, मग थोडा पाहिजे. थोडा नाही, पी गपचूप. काय प्रश्न विचारला? साखर टाकते. साखर ना, आता तू संपवलंस ना. ग्लास खाली झाल्यानंतर आपण साखर टाकूया त्याच्यात. तू पिशील ना त्यानंतर आपण साखर टाकणार आहोत. ते असं काय काय करून देतो, मला आवडत नाही ते. तर तुम्ही बघितलं आपले 1 किलो गाजरचं आपलं 1.5 ग्लास है ना, 1.5 ग्लास पर्यंत होतो ना. आणि कशी टेस्ट आहे सांग. मम्मी विचारत होती साखर टाक. तर कधी पण असं कोण म्हणाला ना तुम्हाला साखर टाक, तर तू पी आणि त्याच्यानंतर आपण साखर टाकूया त्याच्यात. आणि सर्वात आधी तर तुम्ही पण असे हेल्दी ड्रिंक्स संध्याकाळी, असं जरूर संध्याकाळचं असं नाही की आपण समोसेस खाल्ले पाहिजे किंवा काहीतरी तेलकटच खाल्लं पाहिजे. तर आपण असं फ्रूट ज्यूस सुद्धा आणि कॅरेट ज्यूस सुद्धा आपण पिऊ शकतो. कसं वाटलं मम्मी? आणि जर तुम्हाला वाटत असेल, लहान मुलांना वाटत असेल त्याची टेस्ट कशी लागते, तर एकदम चांगली लागते. एकदम स्वीट लागतं, गोड लागतं. कधी पण एक तुम्हाला एक गाजरचं सांगतो. मिसळमध्ये जर तुम्हाला कधी तिखट वाटलं, कधी कोणत्या रेसिपीमध्ये तिखट वाटलं, तर तुम्ही गाजर कापून खाऊ शकता. तर ते त्याला गोडपणा देतात लास्टला चावल्यानंतर गाजर. आता माझे असे बघितल्यात रोजचा माझा असा कार्यक्रम असतो. रोज काही नाही काही माझं चालूच असतं. आणि तुम्ही विचारता ना की हेल्दी स्किन, ग्लोईंग, माइंड फ्रेश, आपण हॅपी कसं राहू शकतो. तर असे तुम्हाला नॅचरल पण काहीतरी असं खात पीत राहायला लागेल तर तुम्ही नॅचरल. आता याच्या पुढचा पण ब्लॉग बघूया. कालच एक कमेंट होती आम्हाला की थोडासा तबला वाजून दाखवा. थोडासा तबला काय, आम्ही तुम्हाला 2 मिनिटाचा तबला वाजून दाखवू शकतो. जर संध्याकाळची आरती असेल, सुख करता तू करता तुम्हाला तर माहितीच असेल. आमचे सिंगर सुद्धा आलेले आहेत. ब्लॉग आपलं लॉकडाऊन असलं तरी काय झालं, आपण घरी एन्जॉय करू शकतो. मम्मी सुख करता तू करता बोल. 3, 2, 1 स्टार्ट. सुख करता दुःख हरता वारता
आम्ही थोडं टाइमपास करतो. मला काही जास्त वाजवता येत नाही, पण असं आम्ही थोडं वाजवू शकतो आणि थोडं एन्जॉय पण करतो. बस तिकडे कीर्तन आणि भजन चालू आहे. आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉग कडे जाऊया. आम्ही अजून काय काय करतो हे तुम्हाला दाखवतो. आता मम्मी कुठे झाली जाळी घेऊन. आमचे दिल बघा, दिल बघा, नो टेन्शन झोपली आहे. दिल झोपायचा नाटक करते तू. चल आपण खेळायला जाऊया. चल चला चला. बघा उठली. आता तिला माहिती आहे जाळी घेतली की आता तिला बाहेर नेणार आम्ही. तिची जाळी आता साफ होते तिकडे. दिल चल बाहेर खेळायला. हे फेवरेट काम आहे तिथं. नवीन चादर दिसली, नवीन चटई दिसली की खडबुड. नो ना दिल. आणि तुम्ही जो तबला बघितला आपला, तो तबल्याचा आवाज जरा लांबून चांगला नाही येत, असं झालं की चांगला येतो. काय आला दिल. चल बाहेर फिरायला. जाईमध्ये येते तू. चला फिरायला. पार्सल पाहिजे का? काय पार्सल मध्ये पार्सल काय भरलाय दिल. चल ये बाहेर. तिला असं आम्ही बाहेर करण्यास थोडं लॉकडाऊन आहे, कुठे पण पळते ना ती. तिला पण प्रॉब्लेम नको, आपल्याला पण प्रॉब्लेम नको. बस चलो बाहेर. थोडं तरी तिला बाहेर असं बाहेर घ्यावं लागतं. चालली दिलला घेऊन. इकडेच घराच्या बाहेरच फिरवायचं. नको बाहेर. मम्मी बाहेर येईल सोड. बाहेर ना, आता ती घरात पडेल. आणि तुम्ही कधी पण बाहेर पडाल ना, रुमाल किंवा मास्क असं घालायचाच. आपल्या घरासमोर असाल किंवा कुठेही असाल, सर्वांनी आपलं मास्क घातलंच पाहिजे. आजा अम्मा कल भी आप आए थे. मास्क घाल. मास्क पहनने का ना, सबको बोलो मास्क पहनने का. बघा असं सर्वांनी मास्क घालायचं. ते आमचे अभी सब मास्क पहनने का है. कोरोना ज्यादा हो रहा है. अभी सब मास्क पहनने का है. अपना जीवन साफ स्वच्छ रहने का है. और बाहर ज्यादा जाने का नहीं है. उम्र वाले लोग ये तो पूरा जरूर है. और कोई ऐसा मुंह खोल के बात करते हैं, नहीं करने को लोग से ऐसा. ये तो मेन है अपना जीवन का. हे आमचे नेबर्स आहेत, बाजूलाच राहतात. हे आपलं घर आणि हे त्यांचं घर. झाला 15-20 मिनिटं बाहेर खेळून झाल्यानंतर आमची दिल चला गेली आतमध्ये. आणि एनर्जी दिलला आली. असं तिला बाहेर थोडंसं न्यावं लागतं, थोडंसं. आता ती पण घरी वैतागत असेल ना, बोलू नाही शकत पण वैतागत असेल. तर असं रुटीन असतं. काल दुपारपर्यंत बघितलं, आज दुपार ते संध्याकाळपर्यंत तुम्ही बघितलं. तिकडे मम्मी पाणी पिते. आपली दिल हे बघा, आपली दिल इकडे आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर संध्याकाळच्या वेळी आम्ही नेहमी एक्सरसाइज करतो. तर आज स्पेशल एक्सरसाइज म्हणजे ही एक्सरसाइज मी दाखवू शकतो, तुम्हाला दाखवणार, पण तुम्ही ही घरी नाही करू शकत. का सांगा? कारण ह्याच्यासाठी आपल्याला इक्विपमेंट्स लागतात. ते म्हणजे आता तुम्हाला मी मम्मीला टाइमपास म्हणून बघू शकता, कारण आम्ही ती आता साहित्य घरामध्ये म्हणून आम्ही ती करतो. आता हे काय करायचं बघा. हात दे. हात असं ठेव. हे सर्व मम्मीचे शोल्डर, आर्म्स, बॅक, लॅट, चेस्ट हे सर्व स्ट्रॉंग होणार एकदम. अशी बॉक्सिंग करून किती पंचेस मारते ते आपण बघूया. तुम्ही आता सुरुवातीला सांगा कमेंट मध्ये की किती पंचेस मारू शकते तुमची काकू. मारू शकते की नाही? 100, 200, 300, 400. येस. चलो दिला. सुरुवात आमच्या दिल सोबत झालेली आहे बॉक्सिंगची. दिल चलो आता आपण ओरिजिनल बॉक्सिंग करूया. मम्मी ती स्क्रॅच करेल त्या ग्लाउजला. तर इथे आपले बॉक्सर रेडी आहेत. फॅनचा तुम्हाला आवाज येणार कारण मी फॅन बंद नाही केला, कारण खूप गरम होणार आम्हाला. इकडे बॉक्स पॅड रेडी आहेत.
ट्रेनर रेडी आहे, क्लायंट रेडी आहे. तर आता आपण बघूया किती पंचेस मारते. समोर हे बघूया जरा. 1 2 किती मारू शकते तुमचे काकू सांगा. जोरात मार, 5 मार, 5. स्पीड वाढव, स्पीड वाढव. किती मारू शकते सांगा. हे किती मारू शकते. व्हेरी गुड, व्हेरी गुड. मार फास्ट फास्ट. तर आता इथे आमची एक्सरसाइज झालेली आहे. मम्मीचं बॉक्सिंग झालेलं आहे आणि दमलेली आहे चांगली. 15 मिनिटं. आणि तुम्हाला एक सांगतो, एक्सरसाइज म्हणजे एक्सरसाइज नाही घ्यायचा. एक्सरसाइज म्हणजे फन घ्यायचा, एन्जॉयमेंट घ्यायची आणि मजा म्हणून करायची. आपण स्पोर्ट्स कसं खेळतो, आपण लहानपणी कसे धावणी खेळायचो, पकडापकडी खेळायचो, ती पण एक एक्सरसाइजच होती. आपण एन्जॉय करायचो ना, तशी एक्सरसाइज एन्जॉय केली पाहिजे. एक दिवशी बॉक्सिंग करायची, एक दिवशी योगा करायचं, एक दिवशी वेट ट्रेनिंग करायचं आणि असे वेगवेगळं काहीतरी करत राहायचं. आता आमची संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर संध्याकाळी एक वस्तू आम्ही नेहमीच करतो. हे आम्हाला बघा एक गिफ्ट भेटलं होतं. हे एका सबस्क्रायबरनीच आम्हाला मीटअपमध्ये गिफ्ट दिलं होतं. आता हे मी ऑन करतो. बघा इकडे लाईट भेटलेली आहे आणि इकडे आहे फ्रेग्रन्सचं ऑइल. तर हे आम्ही नेहमी टाकतो त्याच्यात. बस हे 2 थेंब टाकले की पूर्ण घर एकदम सुगंधाने भरून जातो, है ना. टाकून फेकवायचा. आता हे मम्मीने ग्लोव्स काढलेले आहेत, खाली ठेवलेले आहेत ग्लोव्स. आणि अशी तुम्ही सुद्धा एक्सरसाइज करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मम्मी आणि तुम्हाला एक्सरसाइज पाहिजे असेल तर आज मी सांगा पप्पूकडे भरपूर सारं साहित्य आहे. मम्मी दमलेली आहे इकडे. तुम्ही सुद्धा अशी एक्सरसाइज करा. आता आमची पूजाची वेळ झालेली आहे. ह्याच्यानंतर आम्ही आता दिवाबत्ती करायची मस्त. आता चहा तर पित नाही आम्ही, ज्यूस झाला आपलं पिऊन. आता याच्यानंतर रात्रीचा डिनर आणि बाकी काय. असे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. 2 वस्तू नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा.